प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना लागू करण्याबाबतचे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. पाहूयात ही बातमी. ते जे आहे आणि एक सोशल सिक्युरिटी स्कीम आहे जे कामगार काम करतात, घरामध्ये काम करतात, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारच्या काही सामाजिक सुरक्षा कवच नव्हता, तर या स्कीमांच्या माध्यमातून त्यांना हे सामाजिक सुरक्षा कवच देण्यात आलेलं आहे. योजना एक नवीन योजना शासनाने लॉन्च केलेली आहे. ॲक्च्युली हे बरीच दिवसापासून चालू होता की संघटित क्षेत्रामध्ये जे कामगार आहेत त्यांच्यासाठी काहीतरी योजना केली पाहिजे, कारण संघटित क्षेत्रांसाठी सगळे रूल्स होते आणि त्यांना जे कंपनीज आहेत त्यांना कामगारांना काही ठराविक फॅसिलिटीज द्यावा लागत होतो आणि असंघटित कामगारांना तशी कुठलीही सुविधा नव्हती आणि त्यांच्यासाठी सोशल सिक्युरिटीच्या कुठलाही स्कीम नव्हता. तर बरीच दिवसापासून शासनामध्ये हे चाललेला होता आणि अल्टिमेटली हे प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना शासनाने केलेली आहे आणि त्याच्या जे नोडल ऑफिसर आहेत ते आता CO जिल्हा परिषदने लाग केलेले आहेत. तर ते योजनाची जे पुढची माहिती आहे त्या बाबतीची ते CO जिल्हा परिषदना मी रिक्वेस्ट करते की त्यांना द्यायची. करून जे असंघटित कामगार आहे, असंघटित कामगार म्हटल्यानंतर आपण आपल्या लक्षात येतं समोर कोण नाचते, तर हे असंघटित कामगारांचा जो 127 त्याच्यामध्ये त्यांनी कॅटेगरी केला. मग आपल्या जे दैनंदिन व्यवसायामध्ये भेटणारे जे आहेत, बांधकाम कामगार आहेत, घरेलू कामगार आहेत, फेरीवाले आहेत, शेतमजूर आहेत, गृहउद्योगातील कामगार आहेत, रंग कामगार आहे, माथाडी आहेत, बिडी कामगार आहेत, यंत्रमाग आहेत, आशा आहेत, अंगणवाडी आहे, नंतर आमच्याकडे जे आपलं शालेय पोषण आहारामध्ये स्वयंपाकी म्हणून जे काम करणारे आहेत, ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छक काम करणारे आहेत, त्याच्यानंतर जे आपल्याला रस्त्यावर छोटी मोठी दुकानं लावून जे विकतात ते आहेत, काही फूड स्टॉलवाले आहेत ते पण येतात, सगळे कॉन्ट्रॅक्टरचे ड्रायव्हर आहेत, ही जी लोकं आपली स्वतःची टॅक्सी ड्रायव्हर रिक्षा ड्रायव्हर आहेत, ती ह्या लोकांना कुठल्याही पद्धतीची योजनेचा फायदा नव्हता आणि ह्या लोकांना ह्या सेवे याच्यामध्ये सुरक्षित आणण्यासाठी ही योजना आणली. आणि त्याच्यामध्ये फक्त आता जर याच्यातले मुख्य घटक जर बघितले तर कोण पात्र आहे, तर ज्याचं 18 वर्ष वय 15 फेब्रुवारी 2019 ही योजना सुरू झाली त्यावर्षी त्याचं 18 वर्ष कम्प्लीट असेल तर तो ह्या योजनेमध्ये येऊ शकतो. आणि 15 फेब्रुवारी 1979 त्याच्यानंतर त्याचा जन्म झालेला असावा, म्हणजे 40 वर्षापर्यंत ती त्याचं वय 40 वर्षापेक्षा जास्त नसावं. आणि त्याच्याकडे हे जे दोन घटक आहेत हे तो कुठल्याही NPS स्कीमचा म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीमचा तो धारक नसावा किंवा जो EPF आहे एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंडचे ते धारक नसावे किंवा राज्य कामगार विमा योजना, ह्या राज्य कामगार विमा योजना म्हणलं तर पुन्हा संघटित कामगारांसाठीच असतात. ही तीन घटक सोडले तर हे सगळे योजनेमध्ये याच्यामध्ये ते समाविष्ट होतात. पुढचा जो भाग आहे की याच्यानंतर याला लाभार्थ्याला करायचं काय आहे की लाभार्थ्याने फक्त त्याचे 3 गोष्टी घेऊन जायच्या, एक त्याचा आधार कार्ड, एक मोबाईल नंबर आणि बँकेचं पासबुक आणि बँकचं खाता नंबर लागणार आणि त्याचा IFC कोड राहणार. या 3 गोष्टी घेऊन आपल्या सेवा केंद्र जे आपल्या जिल्ह्यामध्ये 1505 सेवा केंद्र आहे नागरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये, मग त्याला ग्रामपंचायतीमध्ये आपण आपले सेवा केंद्र म्हणतो, तालुका लेवलला शहरामध्ये त्याला आपण सेतू म्हणतो, आणि ही जी सेतू आहे किंवा हे आपले सेवा केंद्र ग्रामीण भागात आहे त्यांच्याकडे हे ॲप दिलेलं आहे. ह्या ॲपमधून त्यांनी आपली ही सगळी 3 माहिती घेऊन गेल्यानंतर तो फॉर्म भरेल. फॉर्ममध्ये फक्त त्याचं नाव, पत्ता, त्याचं लिंग, त्याचा मोबाईल नंबर, त्याचं बँक अकाउंट आणि त्याचा वारसदार कोण राहणार, तो वारसदारचं नाव टाकलं, वारसदारचा जन्मतारीख आणि त्याच्याशी असलेलं नातं, हे 3 गोष्टी त्याच्यामध्ये एक 15-16 कॉलम आहे, तो फॉर्म पण मी आपल्याला आता देतो. ही माहिती आल्यानंतर तो फॉर्म एकदा माहिती भरली ॲपमध्ये की तो डाउनलोड करायचा, प्रिंट होते त्याच्यावर त्याने सही करायची आहे, सही केले की तो फॉर्म आपण अपलोड करणार आहे. अपलोड केल्यानंतर इमिजिएटली त्याचं कार्ड तयार होतं आणि ते कार्ड लगेच तुम्ही कलर कार्ड मिळतं, जसं आपल्याला ड्रायव्हिंग लायसन्स जे आता मिळतात त्या पद्धतीचे कार्ड मिळतात, पॅन कार्डसारखे याच्यासारखे, त्याच्यावर तुमचा नंबर येतो आणि हा नंबर घेतला की तो कायमस्वरूपी त्याच्याकडे राहणार आहे. फक्त पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करताना त्याने काय करायचं आहे की त्याने रोख रकमेमध्ये त्याचा जो काही प्रीमियम आहे तो भरायचा आहे. 18 वर्षाच्या व्यक्तीला तो 55 रुपये प्रति महिना आहे.
आणि ज्याचं 40 वर्ष वय होईल त्याला 200 रुपये प्रति महिना आहे. याच्यामध्ये LIC ही जी आहे त्याच्यामध्ये दुसरी नोडल एजन्सी म्हणून काम करणार आहे. 50% प्रीमियम हा सुरू होतो. वयाच्या 60 वर्षापर्यंत आपल्याला हे हप्ते भरायचे. एकदा 60 वर्ष झाले की ऑटोमॅटिक त्याच बँकेच्या खात्यामध्ये तुमची महिन्याला 3000 रुपये पेन्शन सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये 2 गोष्टी होऊ शकतात. एखाद्या लाभधारकाचा ज्यांनी रोल केला त्याचा काही मृत्यू झाला तर त्याचा जो वारसदार आहे तो हप्ते 60 वर्षापर्यंत भरून त्याचा लाभ घेऊ शकतो. किंवा काही त्याला अपंगत्व आलं कायमचं, तो काही काम करू शकत नाही, त्याच्याबाबत सुद्धा तो वारसदार हे करू शकतो. एकदा वारसदार म्हणजे त्याला लाभधारकाला 60 वर्षानंतर त्याला पेन्शन सुरू झाली, त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसदाराला पुन्हा 50% पेन्शन तहयात मिळणार आहे. म्हणजे जो एक वारसदार आहे त्याला. तर ह्याच्यामध्ये ही खूप मोठी चांगली सुविधा आपल्या सर्व असंघटित कामगारांसाठी आली आहे. आम्ही जिल्हा परिषदेमध्ये आज सकाळी मी माझ्या सगळ्या ग्रामसेवकांच्या बरोबरचे मीटिंग होती, विस्तार अधिकाऱ्यांची मीटिंग होती, आशा लोक आहेत, अंगणवाडी सेवी आहे, सेविका आहेत, बचत गटाचे जे मेंबर आहेत आमचे, त्याच्याचबरोबर दुसरे मी यांना बोलवलं होतं, रिक्षावाल्यांचे जे युनियन आहे त्यांना बोलवलं होतं, माथाडी कामगारांच्यासाठी माथाडीचे लोकांना पण आपण बोलवलं होतं, घरेलू कामगारांची ज्या संघटना आहे त्यांच्यासाठी पण बोलवलं होतं. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना आपल्याला घेऊन जायची आणि हे रजिस्ट्रेशन करायचे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर 5 तारखेला पंतप्रधान महोदय याचं उद्घाटन करणार आहेत आणि त्यापूर्वी आपण राज्यामध्ये कमीत कमी 10 लाखाची नोंदणी व्हावी असं अपेक्षित आहे. आम्ही 2-3 तारखेला मोठं कॅम्प बेसिसवर प्रत्येक जे काही आमचे केंद्र आहे, जे आपले सेवा केंद्र आणि सेतू, हे आपल्याला रात्रंदिवस तिथे काम करणार आहेत. मी त्यांना त्या सेतूवाल्याला 20 रुपये प्रत्येक फॉर्म भरल्यानंतर 20 रुपये मिळणार आहे, त्यामुळे तो काय म्हणणार नाही की मी काम करत नाही. इथे त्याला हे आहे, इन्सेंटिव्ह आहे. आणि 20 रुपये 100 केले तर एका फॉर्म भरायला फक्त 5 मिनिटं लागतात. तो दिवसामध्ये 200 केले तर ही कॅन अर्न ऑलमोस्ट 4-5000 रुपये. त्यामुळे तोही त्याच्यामध्ये तेवढ्याच याने काम करणार आहे. तोही सध्या त्याने स्वतः रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तोही त्याचा लाभधारक आहे. त्यामुळे आपण सुद्धा ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेली आणि ह्या योजनेमध्ये जास्तीत जास्त लोक जर सहभागी झाले तर तो शासनाने जी योजना आणली त्याचा हेतू आपल्याला साध्य करण्यामध्ये आपण मदत करू. मी आपल्याला आपल्यामार्फत आव्हान करणार आहे की आपण सर्वांपर्यंत ही योजना, या योजनेचे लाभ, याच्यासाठी असणारे घटक आणि ह्या घटकांमधून त्यांना होणारा जो लाभ आहे भविष्यामध्ये, हे जे असंघटित कामगार आतापर्यंत तशा पद्धतीने त्यांना कुठली सुरक्षित असं काही उत्पन्नाचं साधन नव्हतं किंवा हमी नव्हती, तर त्यामार्फत 65 नंतर हे मिळणार आहे. आपण सर्वांना पर्यंत नेले तर मी आपला खूप खूप असा आभारी राहील. आपण ही सर्वांना पर्यंत घेऊन जावी अशीच मी सर्वांमार्फत आपल्यामार्फत विनंती करतो.